एक दिवस साजरा कर स्वतःच्या अस्तित्वाचा, तू घेऊन उंच उंच भरारी, रोशन कर दुनिया सारी, फिरून पाहू नकोस माघारी, तुझ्यात आहे शक्ती भारी, तूच आहेस सबला नारी, जन्मा येण्याचं कारण तू, नात्यामधली गुंफण तू, आजच्या युगाची प्रगती तू, प्रयत्नांना लाभलेली उन्नती ही तूच, अशा या नारीच्या अस्तित्वाला उंच भरारीची प्रेरणा देण्यासाठीच सातपूर शहरातील सामाजिक कार्यात पुढे असलेल्या सौ वैशालीताई समाधान देवरे व श्री समाधान नामदेव देवरे यांच्या रायगड प्रतिष्ठानच्या वतीने साकारण्यात आलेल्या अशोकनगर रोडवरील मौले हॉल येथील मोफत सेराजेम सेंटरमध्ये आज 8 मार्च हा जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या श्रुतीताई नाईक, सीमाताई डावघर, सुनंदाताई ठाकरे, सुलोचनाताई गांगुर्ले, अलकाताई गायकवाड, मीनाताई देवकर, जयश्रीताई चव्हाणके आदींनी जिजाऊ माँसाहेब सावित्री माईते आजच्या सर्वसाधारण महिलेची विचारधारा, आज भेडसावणारे प्रश्न आणि त्यावर सामूहिक एकीकरणाचा फायदा अशा विविध विषयांवर मार्गदर्शन केले. अगदी कलेक्टर काय अगदी मंत्री जरी महिला असली तर तिला आधी कुटुंबाला प्राधान्य द्यावं लागतं आणि हे स्त्रीनितीलाच पाहिजे, परंतु तिला समाजात कमी न लेखता की आपण म्हणतो की जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगात उतरली. आपल्या देशात म्हणजे इतर देशांमध्ये जगामध्ये स्त्रियांना थोडी तरी वागणूक म्हणजे, पण आपल्या देशात तोही नव्हता. आणि मग स्त्रियांच्या शिक्षणापासून जेव्हा सावित्रीबाईंनी लढा दिला, स्वतः त्यांनी तुम्हाला माहितीच आहे की मग त्यांचं जीवनचरित्र पण तुम्ही पाहिलेलं आहे चित्रपटातून, नाटकातून किंवा आपण पेपरमध्ये वाचतो की स्वतः त्यांनी किती अंगावर लोकांचे म्हणजे शिव्यापण आणि शेणपण दगड डोंबेपण सहन केले, पण पतीची साथी त्यांना आणि त्यांनी स्त्रियांसाठी पहिली शाळा पुण्यात दिवेवाड्यात सुरू केली. तरी आजचा महिला दिन साजरा केल्याचं वैशाली ताईंचं समाधान पावचं उद्दिष्ट आहे ते खऱ्या अर्थाने साध्य होईल. ते नेहमीच वेगवेगळे रायगड पुरुषांच्या वतीने कार्यक्रम घेतात, महिलांचा सन्मान करतात, पुरुषांचा करतात, ज्येष्ठांचा करतात. आजही त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, मला सर्व महिलांना बोलवलं आणि मला या ठिकाणी बोलवून दोन शब्द बोलण्याची संधी दिली. त्याबद्दल मी आयोजकांचे तेव्हा त्यांना 1% मिळत होतं, तर आता आपल्याला महिलांना 50% मिळत आहे. म्हणजे कुठे मी तसं नसायचं, महिलांना थोडंसं बंधन असायचं, त्या डोक्यावर पदर बाहेर निघत नव्हत्या, त्यांना त्यांचं काही कुटुंब असेल त्यांना सगळ्यांचा मान सन्मान करायचा असायचा. महिला बाहेर निघत नव्हती त्याच्यामुळे महिलांचं शिक्षण नव्हतं, शिक्षण नव्हतं म्हणून प्रगती नव्हती. आता आपलं 20,000 रुपये उत्पन्न असेल, कोविडच्या नंतर भरपूर जणांच्या नोकरी गेल्यामुळे ते उत्पन्न 10,000 गेलं असेल, पण 5,000 रुपये त्यांच्या हॉस्पिटल मध्ये जात आहे. पण आज ते सगळं फ्री मध्ये ते सगळ्यांना देत आहेत अशी सोय आतापर्यंत कुठेही नाशिक जिल्ह्यात नाहीये. ही जी सोय तुम्हाला महिलांना मिळाली, रायगड प्रतिष्ठान ही जी संस्था त्यांनी स्थापन केलेली आहे, त्याच्यातून ज्या हे जी समाज कार्य करत आहेत त्याच्यामध्ये अजून एक तुम्हाला एक मुद्दा सांगायची इच्छा होते मला की लोकांच्या घरामध्ये नवीन सिलेंडर पण येत असेल, बरोबर, नवीन सिलेंडर येत असेल. जर समाजामध्ये आज हे मोदी सरकार असो किंवा अजून दुसरे कुठले सरकार असो, जे मेन दिल्लीवर दिल्ली तख्तावर असो किंवा महाराष्ट्रावर असो, आज त्यांनी हे 50 रुपये का घेतले ह्याचा लढा तुम्हाला महिलांना द्यायचा. हे 50 रुपये कशासाठी वाढवले त्यांनी? आज जर 50 रुपये म्हटलं तर 33 कोटी जनतेमध्ये पर महिना जर समजा एक सिलेंडर जरी गेला आणि 50 रुपयाचा हिशोब केला तर अब्जोमध्ये हा हिशोब जातोय. या जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी सौ वैशालीताई देवरे यांच्या वतीने महिला आघाडीच्या सर्व मान्यवरांचा शाल पुष्प व खास भेट देऊन स्वागत करण्यात आलं, तर परिसरातील उपस्थित असंख्य महिलांचाही गुलाब पुष्प व खास भेट देत सत्कार संपन्न झाला. आजच्या या रायगड प्रतिष्ठान आयोजित 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आपले मनोगत व्यक्त करीत सर्व भगिनींना महिला दिनाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या. तसेच आपल्या आरोग्यासाठी मोफत सेराजेम सेंटरच्या सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे व सौ वैशालीताई देवरे यांनी केले. महिला दिनानिमित्त रायगड प्रतिष्ठान व माझ्या धर्मपत्नी सौ वैशाली समाधान देवरे यांच्या वतीने सातपूर विभागातील संपूर्ण
माझ्या महिला भगिनींचा त्या ठिकाणी आदर सत्कार ठेवण्यात आला होता व संपूर्ण परिसरातून महिला येऊन माझ्या पत्नीने त्यांचा सगळ्यांचा आदर सत्कार केला। म्हणून मी सर्व महिला माझ्या महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व परिसरातील सर्व माझ्या महिला भगिनी व माझे बंधू भाऊंना सांगतो की आपल्या परिसरामध्ये नवीनच ॲग्रिकल्चर सेंटर आपण चालू केलेलं आहे, तरी सगळ्या महिलांनी आपल्या घरामध्ये काम करत असताना थोडासा वेळ घेऊन ही नवीन थेरपी आपण मॅग्नेटिक थेरपी या ठिकाणी चालू केलेली आहे। त्याचप्रमाणे काश्य थाळी सेराजन सेंटर असे असंख्य प्रकारचे मशीन या ठिकाणी उपलब्ध आहेत, तरी सगळ्या माझ्या महिला भगिनींनी व पुरुषांनी याचा लाभ घ्यावा। महिला दिनानिमित्त अजून एक कार्यक्रम आपण 8 दिवसात जाहीर करतोय, त्यासुद्धा कार्यक्रमाचा सगळ्या महिलांनी लाभ घ्यावा असं सगळ्यांना मी सांगतो व पुनश्चा महिला दिनाच्या सगळ्या माझ्या बहिणींना शुभेच्छा देतो। थांबतो, जय हिंद, जय महाराष्ट्र। रायगड प्रतिष्ठानच्या या छोट्या खानसेनेच्या महिला आघाडीच्या सर्व महिलांना जागतिक महिला दिनानिमित्त कार्यक्रम ठेवला होता, त्या कार्यक्रमाला महिलांनी उपस्थिती दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते व पुनश्चा त्यांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते। धन्यवाद। महिला आघाडीच्या सर्व मान्यवरांनी त्यांनी 2-2 शब्द त्यांचं मनोगत व्यक्त केलं, याबद्दल त्यांचं पुनश्चा आभार मानतो। 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रायगड प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांनी तसेच ज्येष्ठ नागरिकांच्या टीमने अखंड यशस्वी परिश्रम घेतले। एनसीएनएससाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर।